श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण, भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोहजान, संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत, परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित, परी रोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत, नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत, परी भस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण, शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती, शिव शिव नामे आरडती. अरे काहे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ. शिवशिव म्हणता वेळोवेळ, काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी, परी उमावल्लभ नामये वदनी. पुत्रकन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण, संतर्पण करी सर्वदा. ऐसी शिवा आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथासांग घडेल शिवार्चन. तरी सहस्त्रजन्मीचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरती. प्राप्त काळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन, माद्यानी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून, शिवरात्रीवरुनी टाकावे. शिवरात्री आधीची पुण्यदिवस, त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत, शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त, अत्यादरे करुणिया. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस, मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध, मृग पक्षी घातक परम निषिद. महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुत तेने. धनुष्यबाण घेऊन करी, पारदिसी चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी, कवचलेत हरितवर्ण. करी गोदांगुली त्राण, आणिकही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले. तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून, शोभा आणिली कैलासींची. शुद्ध रजत तगटवर्ण, देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण, रत्नजडित सकळ तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग, भक्तपूजा करीती सांग. अभिषेकधारा अभंग, विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन, सप्रेमे करीती शिवकीर्तन. श्रोतेकर टाळी वाजवून, हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास, तेने दशदिशा दुमदुमल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश, जलज घोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी, त्यांचा नाद न माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नानापरी, भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला, हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेरी पाषाण, देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून, व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून, काननाप्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर, घोर कांतार प्रवेशला.
वाचेसी लागला तोची वेद, विनोदे बोले शिवशिव शब्द, नामप्रतापे दोष अगाध, झडत सर्व चालिले. घोरांदर सेविता वन, नाढळतीच जीव लघु दारुण, तो वरुण दिग्वधूचे सदन, वासरमनी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ, की विशाळ कृष्ण कंबळ, मंडपकाय उभारिला. विगतध्वजेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी, जरे मंडित दिसे उडुगनी, परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेली या सभेतून, मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान, जेवी असता जाता सहस्त्र किरण, उडुगणे मागे झळकती. असो ऐसी निशा दाटली सुबद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद, तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी, तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन, तेवी बिल्व डहाळ या गगनीहून, भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊन, शरासनी शर लावून, कानाडी ओढून सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खडोनी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ, व्याधास उपवास जागरण घडत, सायास न करिता अनायासे. वाचेशी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा, पापाचा क्षय होत चालिला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी, आली तेथे ती गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरुन, कृतांतवत परम दारुण, आकर्ण ओढिला बाण, देखोनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायाविन, का मजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भिन, वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण, एक रथ भरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वधिला. शतबस्त वदिता एक, वृषभहत्येचे पातक, शतवृषभत गोहत्या देक, घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण, शतब्रह्महत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शतस्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसता ए अवसरी, मज मारिसी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अनुमात्र, परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरा आयुषा सांगसी गोष्टी, तुझ देखोनिया दृष्टी, दयाहृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझे एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीर सागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर, नाना तपे आचरुणी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन, माझी या अंग सुवासा वेधून, मुनिभ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधापानी धावती कुरंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष वृत्त, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मद्यप्राशन, हिरण्य नामा दैत्य दारुण, सूर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेसी गेला तो असुर, त्या दुष्टासंगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून, इतुक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता ही मनग जामात, परम क्षोभोनी शाप देत, तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी, हिरण्य असुर माझी ये भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीची होईल रत, ऐक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला.
हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्षमखदळना सर्वसाक्षा उशापदेई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशापवदला पयफेन धवल 12 वर्षे भरता तात्काळ पावाल माझी या पदाते. मग आम्ही मृग योनी जन्मलो ये कर्म आवनी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीपसे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वरे ते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ परिविश्वास मज न वाटे. नानापरी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण हे प्राणीमात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थपूर्ण यावरी ते हरिणी दीनवदन वाहता न एकाते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्राध्ययन सत्यशौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमा वरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान दिदले जे ब्रह्मवृंदा हिरोणी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्टमार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारासी करीती वियोग ते नपुसंक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत तो जगपुरुष भक्षक काग होत शिष्यासी विद्या सुनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्यानिमित्ते गंडमाळा होती परक्षेत्रींच्या गायी वळून आणती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत भ्रतारासी अव्यरित धन धान्य असोनी वंचित त्या वागुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती तेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्वस्तिती त्या दासी किंवा कुलटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी एके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूतप्रेत पिशाच होती यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मावरी. स्त्री रजस्वला होऊनी ग्रही वावरे जे पापिनी पूर्वज रुधिरी पडती पत्नी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती ज्या रांदिता अन्न चोरुनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणासी कदन्न घालून आपण भक्षिती षड्रस पक्वान्न त्यांचे गर्व पडती गळून आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यासी शिनवित तो ये जन्मी मरकट होत सासू श्वशुरा स्नुषा गांजित तरी बाळक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरी ही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार ऐसी शपथ एकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वरे येई निशा सरता हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडुनिया. 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्धपाप जळाले मुळीहुनी सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगीमुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाक्रांत व्याधे बाण ओढिता त्वरित करुणाभाकी हरिणी ते.
म्हणे व्याधा ऐकये समयी मज कामानळे पिडिले पाही पतीस भोग देवनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित सर्व शास्त्रार्थ ठाऊका. चापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी मागे पळत वृत्ती हरिसीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांसी द्वेष धरी हरिहर चरित्रे अव्वेरी माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परग्रही ती पापे माझी या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थची गांजिती जे न पाहता ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते जन्मी मत्स्य होती गुरुचे उने जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी तिये जन्मी होय मगरी जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजित त्याचा ग्रहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेऊनी स्त्री भोग करीते दिनी तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी दहात बैसोन खोटी साक्ष देई गरजोन पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुण एकीचेच राखी जो मन तो गोचिड होय जान सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वरदंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे व्यंध्या होऊन देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे त्याचे जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरुसंत माता पिता त्यासी होय जो निर्भस्थिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड भारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वस्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्या ते. ब्राह्मणासी आशा लावून चाळविने दी कदा दान तोये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत आणि दरिद्रियाचे लग्न मोडित तरी स्त्रीसी सल राहे पोटात व्यंध्या निश्चित संसारी. ज्यांनी ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होईल कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कश नारी. वृषभवदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित तरी मुख्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संवारी तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे.
नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंतभग्न केशशुभ्र, जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हसता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीस भोग देऊन, न ये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई ग्रहासी जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी, तो मृगराज तेची प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे उडीला बाण, तो मृग बोले दिन वदन, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसून येतो मी. शपथ एके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त, तो कथारंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांगी आचरत, तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्र द्रव्यहरी, तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कूट कविता करी क्षुद्र लक्षण, हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करे द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण, होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तात्काळ मरे, भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हासे दुर्मती, त्याचे मुखी अरोचक्र रोग निश्चिती, न सोडिती जन्मावरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी निहाळी पतिव्रतेसी, प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत. प्रासादभंग लिंगभंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देवप्रतिष्ठा अव्हेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृहत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवध गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी, उत्तमान्न जेविती ग्रहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरु छळन, एक म्हणती पाहोयाचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदांसी अव्हेरी, शिवकीर्तन एकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नसत्याची गोष्टी जल्पे अपार, तो दरदूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अव्हेरीत, त्यांच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मींची पापे निर्धारी, मुळी होनी भस्म झाली. तो पूर्व दिशामुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुणी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा एक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपुत्रा बिघडती एक, स्त्री पुरुषा बिघड पाडिती.
देव ब्राह्मण देखोन खालती न करीती कदामान, निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदित यांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोराचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित शेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पितयासी ताडित, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेने रीता दवडिला, शिव त्यावरी जान कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवूनी घातला बाहेरी, त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सद्गत बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून, बाळासी स्तन देऊन येई. ऐसे एकोणी मृगी लवला ह्या, गेली जलप्राशन करुणिया, बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केली ती येणे. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित, मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगपाडसा सहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही, मृग म्हणे ते समयी, आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गत झाला मनी, अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकिले, बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व, कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन, तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज, अद्भुत तयांचे तेज, दिक्कचक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर, दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार, मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन, शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र, व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती, अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी, रसभरित बोलिला लिंगपुराणी, ते सज्जन ऐकोत दीनरजनी, ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत, जेहे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत, निंदक असुर कुतर्की बहुत, त्यांसी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्लार सुगंध, तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसोत संत अखंड, द्वितीयाध्याय गोडहा. इति श्री शिवलीलामृत द्वितीयाध्याय समाप्तः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.